करूची आणि तुमच्यासारख्यांचा मनोरंजन करूचा. म्हणा तुमच्या गावाचा नाव ऐकायला आम्ही हरपर्यंत पोचलो. कित्या तर आम्ही तुमका हसायचं राहू, आमच्या नात तुमका राखायचं राहू आणि आमचं आम्ही पोट भरतो राहू. पण माझी बायलाने चढू राहूला खो कोशाला का याला काहीतरी कोशाला का चिडू खाय मारून दे मुदन कपडा घेऊन ह्या तुझ्या सारख्या झाला तर तुझे गुण थोडे घेतले असते नी काय केलं काय वाटे घराची गावली ती घेतलं काय तुमचा काय घेतलं कशी घरात फिरलं काय करतो सांगले इतक्या गावाला हो काय खळवटला बऱ्यापैकी खळवटला आणि आमचा बटाटी घाल आणून आणून दादा तुमचा बटाटी किती घालते माझी तुमचा कच्चा भांग बटाटी आज बघ तुका मी रसो घालतला मी खावतेच नाही खावते ना तुझं कर्माचं खावते ना माझ्या बटाटे दररोज नाही खाला मी काय माझ्या बटाटे मी खावतेच नाही तुमची शपथ खावते नाही असं करू नको तरी खा माझी शपथ